नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत घरातच फ्रेश टोमॅटो यूज करून टोमॅटो केचप करच पळूया. टोमॅटो केचप करचे जाय पिकल टोमॅटो 1 किलो, 1 होड कप विनेगर, 1 होड कप साखर, सुमार 1 इंच आले, 10 लसणी बोय, 2 होड चमचे मिरसांगे पिठो आणि 1.5 होड चमचो मीठ. सगळ्यात पहिली मिरसांगे पिठो, लसूण, आले, विनेगर घालून पेस्ट तयार करून घेऊका. मिक्सर आयदनात मिरसांगे पिठो, आले, लसूण घालचे आणि अर्ध विनेगर घालून गंध पेस्ट वाटून घेऊचो. वाटताना उदक यूज करचे ना. टोमॅटो धुवून पुसून घेऊका आणि एक टोमॅटोची 4 भाग करून त्याची तुकडी कापून घेऊका. कट केले टोमॅटो पिसात वाटील पेस्ट घालका, अर्ध मीठ घालका. ही कायल गॅसावर दवरका आणि धाकडी दापून मीडियम फ्लेमाचेर टोमॅटो शिजतपर्यंत शिजवून घेऊका. टोमॅटो आणि मसाला बरो शिजिल की गॅस बंद करून घेऊन हे निवून घेऊका आणि मिक्सरात घालून हाजो गंध पेस्ट करून घेऊका. हे पेस्ट परत एक कायलीत काढून घेऊका. तातू भितर उरील विनेगर, साखर आणि उरील मीठ घालका. सगळं बरेकन मिक्स करून घेऊका आणि परत हे पल्प गॅसार दवरून गजगज येतपर्यंत शिजवून घेऊका. गॅसा फ्लेम एकदम लो उरका आणि दाट जातपर्यंत गजगज काढका. केचप दाट दिसले की गॅस बंद करचे आणि थंड जाल की बॉटलात घालून दवरचे. हे केचप फ्रिजात दवरल्यार वर्षभर यूज करचे जाता. मार्केटातल्यान हाडचे केचपा भितर आर्टिफिशियल कलर, आर्टिफिशियल फ्लेवर आणि खूप इतली प्रिझर्वेटिव्स उरतात. टोमॅटो चीप आशिल तेन्ना हे केचप करून फ्रिजात दवरल्यार आमकां जाय आशिल तेन्ना यूज करचे मेळटा. तुम्ही बी हे केचप घरात ट्राय करा. कशें लागले म्हणून आमकां कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.